जय जय हरिनामाचा झेंडा रोविला, जय जय हरिनामाचा झेंडा रोविला. मुलांना ह्या वारीचा आनंद लुटता यावा हा एकमेव उद्देश आणि जे पंढरपूरच्या वारीचं सुख आहे हे पंढरपूरच्या वारीचं सुख आम्ही मेणकुरे ते कोलवाळ हा 13 किलोमीटरचा जो रस्ता आहे हा पायी चालून ही वारी करत आहोत. आमकां मजा येता. आमकां पंढरपूर काय वचपाक मेळना कित्याक स्कूल आसता. कोलवाळेचें देवूळ बरें आहा, आमकां तें डायरेक्ट दर्शन मेळटा.